तर हॅलो गाईजानू आणि आज असा गुढीपाडवो तर सगळ्यांका माझ्याकडनं गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि बघा मी छान तयार झाले, केस बीस धुतलंय कारण आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आता आमची गुढीपाडव्याची सगळी तयारी चालू असा. म्हणजे तुमका दाखवतोय संस्थेच्या शुभ कार्याचे प्रतीका आहे. आमची गुढीपाडव्याची तयारी चालू असा. तांबियो आमचं रेडी झालो आणि माळबीर पण झाली. काही जाणू आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने माझी मांजरा उपाशी राहिली कारण अजून भात जाऊक नाही हा. आणि ही दोनही मांजर सकाळी 7 वाजता उठली तरी पण त्यांना अजून जेवण गावाक नाही हा. बघा कशी बघतो. आणि आज आमच्याकडे गुढीपाडव्याच्या निमित्ताने काय असा मस्तपैकी पुरणपोळी असा ते खाव पुरण डाळ फुगत घातली आणि ही पीठ. तर आमच्याकडे भांडणं चालू आहेत की गुढी एखादो कपडे लावतो निळ्या कलरचं आणि ऑरेंज कलरचं लावतो. काय पिंक आणि ऑरेंज शी काय कॉम्बिनेशन आहे. पिंक आणि ऑरेंज लायतर ही गुढी आहे आणि ऐसरी शेण सारवता नळो काढता नळो बांधू कसं काय गावतला तुमका गेल्या वर्षी काही बांधलेलो वरतीच बांधतात गुरु पोतेच बांधू आणि काही बांधतो आधारच्या आणि आधारच्या कशा हो एक एक कडे बांधलेलो पाठाण ठेवायचं सारवले आणि रांगोळी घाल पाठामध्ये घालते मी सारखे आता सारे चौकोन काढ मम्मी एक तू सांग घे तर घर भागात काढलं होय. उभा काय करतला उभी करूची आम्हा उभीच फक्त करू होई उभी ताकडे करताला फक्त उभी करतो तर मीच केलं असतं. तर उभी तरी पूजा उद्या केली असते उभीला त्या उभीला माझ्या तुमका बोलव त्याला उभी करून घेते काम ऐते का सांग मग रॉकी चल मेल्या गुढी उभारूची आता तुझे ते का नाव काय घालूक नाही गुढीपाडव्याचे नाव घालूचे असतं कुत्र्या मांजरांका. गाडी बघ असं चकाचक त्या का मग होय कसं पुंजला तुम्ही नळो काढतलो आणि डॅशिंग लोक डॅशिंग कडे काय करते डॅशिंग डॉन. तर बघा फायनली ह्या नको ता नको करून दोन कपडे ह्या झाले रेडी. रंगलेलो तांब्याचो तांबियो ते काय तांब्याचो लावतो असता म्हणा तांब्याचोच लावू आणि नवीन बघा स्टिकर पण काढूक नाही त्याचो नवीन तांबियो नळे काढी होतो पण एक गडबड झाली. ते नळ्यांच्या वरती प्लॅस्टिक असल्या कारणानं आम्ही ही नळे काढू शकलो नाही. थोडे खड चालला बघा असं काहीतरी कोकिळ आईली गुढीपाडव्यासाठी आमच्या. तर झालो आमचं नळो काढून कचरो पडलो. तैसात आम्ही गुढीला इथं गणो खेळात गेलो. हा असं धरू या मी धरते जाय. तर हैसा माका गुढी उभे करून त्याने सांगितल्यानी रवा उभ्या आणि ही बघायली आणि वरती घालवची वरती गेला व्हिडिओ कोण. तर आमची गुढी लागता आणि ही बघा हसून बाहेर इली ही बघा डेली आणि अर्धी बुतुरा. तर गाईजानू आमची गुढी उभी राहुली बघा. ही बघा आमची गुढी आणि झाला तयार सगळा. बघा रांगोळी हळहळवाली रांगोळी आणि एक दिदी काढतात ती बॉडीगार्ड वाली रांगोळी एक यू वाली रांगोळी अशी वेगवेगळ्या रांगोळींची नावं आहेत जर दिदी काढता म्हणजे हा मी ठेवली बॉडीगार्ड वाली म्हणजे ती अशी बॉडीगार्ड असतात ना तशी बॉडीगार्ड वाली या. आणि यू म्हणजे तो असं यू असता आणि हे मराठी अक्षरात ळ कसं असतं तसं दिसतं म्हणून ती वाली रांगोळी. आमचं गुढीचं काम चालू आणि ही मांजरा बघा कशी भांडण मरतात. ए मांजरानू
बघा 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 ए श्श. मी कार्य होत पूजा झाली हड्याची. आता आमची हिची पूजा झाली बघा. तुम्ही पण पाया पडान घ्या. आणि आता आम्ही जातो मठात पूजा करू. बघा आमचं मठ छोटस वा. ओम नमः शिवाय देवी देवत. तर गायत्री गोसावी चालली. आता तुमका घोडी दाखवत आहे. हयसू नक्की दिसणार ना. हयसे बघा आमच्या एरियात सगळ्यात मोठी घोडी आमचीच असा. बघा दिसली तुमका? मका दिसणार नाही कारण माझ्या डोळ्यात सूर्य येतात. बघा बघा आमची घोडी. तर हयसे अजून कोणची पूजा जाऊ नाही. आमची पूजा झाली. आमची घोडी पण सगळ्यात उंच असा. कॉम्पिटिशन आम्ही जिंकलो. आणि ते काय काढतात तुळशीतला काय त्या गळती काढली. शिवरात्रीक लागलेली गळती काढलेली आहे आता. आमच्या गळतीचं बाण बघा. भांड नाही तो नाटकात तर ऋषी धरताना आता नाटकात ऋषी धरतो हो तसं नाही धरणार असं धर. असं काय हं. नाही. ह्या असो येतात ते तपाक बसतात तेव्हा आणि ते काय या लटकायतात त्यांची मूठ. हा तर काय बुडकुलो तो बघतो या हा, तो असं लटकायतात आणि असं बसतात तपाक. काय जणू आमचं जेवण रेडी हा. आणि हयसर आम्ही वाडये ठेवले. आता पप्पा ते का पाणी सोडतले. आणि हा बघा त्याचं कोशिंबीर करता. द्यावा समर्था. पाणी सोडा. तुरे. पहिला आपलं टाका. तर गाईज चला आता मला लागली भूक तर आम्ही जातो जेवू.